So next thing is molecules of elements and compounds. Molecules of elements and compounds. So atoms of some elements such as helium, neon have independent existence. It means that these elements are in a monoatomic molecular state. Mono म्हणजे एक. Sometimes two or more atoms of an element combine to form molecules of that element. Such elements are in a polyatomic molecular state. For example, the element oxygen, nitrogen हे diatomic आहे. काय म्हणजे दोन. लक्षात घ्या. डाय म्हणजे काय दोन. O2, N2 म्हणजे diatomic. When atoms of different elements combine with each other, the molecules of compounds are formed. In other words, compounds are formed by chemical attraction between different elements. लक्षात घ्या molecules त्या ठिकाणी फॉर्म होतात. एक्झाम्पल ऑलरेडी आपण पाहत आहोत H2O दॅट इज वॉटर आहे, NaCl दॅट इज सोडियम क्लोराईड खाण्याचं मीठ वगैरे. समजा. चलो. तर मूलद्रव्यांचे आणि संयुगांचे रेणू. मूलद्रव्यांचे आणि संयुगांचे रेणू. मॉलिक्युल्स ऑफ एलिमेंट्स अँड कंपाऊंड्स. काही मूलद्रव्यांच्या अणूंना स्वतंत्र अस्तित्व असते. हे तुम्ही पाहिलं जसं हिलियम आहे, निऑन आहे, हे स्वतंत्र असतात. पण ती एक अणु घटक असतात किंवा एक अणुरेणू अवस्थेमध्ये असतात. काही वेळा मूलद्रव्यांच्या दोन किंवा अधिक अणूंच्या संयोगातून त्या मूलद्रव्यांचे रेणू तयार होत असतात. अशी मूलद्रव्ये तुम्हाला बहु अणु रेणू अवस्थेमध्ये असतात. त्याचं उदाहरण आहे तुम्हाला ऑक्सिजन आणि नायट्रोजन. ऑक्सिजन नायट्रोजनचा विचार केला तर ती काय तर द्विअणु रेणू आहेत. द्वि म्हणजे दोन, O2 आणि N2. जेव्हा वेगवेगळ्या मूलद्रव्यांचे अणू एकमेकांशी संयोग पावतात तेव्हा संयुगांचे रेणू तयार होतात. म्हणजे मूलद्रव्यांची रासायनिक आकर्षणामुळे संयुगे तयार होतात, कंपाऊंड फॉर्म होत असतात. येस. Next, we are going to learn about molecular mass. Molecular mass and the concept of mole. Molecular mass and the concept of mole. काय आहे बघा बघा हा इट्स रिअली इंटरेस्टिंग गाईज. ठीक आहे एक्झामला आहे म्हणून किंवा शिकायचं पण इट्स इंटरेस्टिंग फॉर यू टू अंडरस्टँड मेनी थिंग्स. आज आपण जे काही पाहतो केमिकल्स किंवा औषध वगैरे तर याच्यामध्ये या घटकांचा उपयोग होतो. हे बेसिक थिंग्स आहेत जे आपल्याला लक्षात राहिल्या पाहिजेत. चलो स्टार्ट करेंगे. Molecular mass and the concept of mole. Molecular mass. What is molecular mass? The molecular mass of a substance is what is the sum of the atomic masses of all the atoms in a single molecule of that substance. Example with one like atomic mass, molecular mass is also expressed in the unit Dalton. Dalton. So how to deduce the molecular mass of H2O, hydrogen H2O म्हणजे पाण्याचं मॉलिक्युलर मास कसं डिटर्माइन करायचं आपल्याला दिलेलं आहे. लेट्स सी हियर. सो व्हॉट इज द मॉलिक्यूल? मॉलिक्यूल कोणता आहे? H2O, वॉटर, H2O. कोणकोणते कॉन्स्टिट्यूट आहे? हायड्रोजन आहे अँड ऑक्सिजन इज देयर. atomic mass of hydrogen is 1, atomic mass of oxygen is 16. Okay, we have seen that it is the unit of measuring atomic mass. Then number of atoms in the molecule. So how many hydrogen are there? There are 2 hydrogen and oxygen is 1. So 1 into 2 that is 2 झाले and 16 into 2 किती झाले? 16 झाले. Sorry 16 into 1 16, 1 into 2 2. आता याचे ऍडिशन करायचं. 16 plus 2 किती झाले? 18. So molecular mass किती झालं? 18. Molecular mass is 18. So molecular mass is equal to sum of the constituent atomic masses. Therefore, molecular mass of hydrogen H2O, that is water, is equal to what? Atomic mass of hydrogen into 2 plus atomic mass of oxygen into 1. That means किती आलं? 18 आलं. How much? It is 18. समजलं? सोपं आहे. परत सांगतो बघा. Yes. रेणू वस्तुमान आणि मोलची संकल्पना आपल्याला पाहिजे आहे. रेणू वस्तुमान म्हणजे काय आणि मोल म्हणजे काय? अणु आणि रेणू यातला फरक आता माझ्या माहिती तुम्हाला सगळ्यांना व्यवस्थित कळलेला असेल. अणु आणि रेणू, ॲटम अँड मॉलिक्युल्स. काय रेणू वस्तुमान? तर एखाद्या पदार्थाचे रेणू वस्तुमान म्हणजे त्या रेणूमधील सर्व अणूंच्या अणुवस्तुमानांची बेरीज. अणुवस्तुमान जसं आपण डाल्टन मध्ये दाखवतो तसंच रेणू वस्तुमान सुद्धा डाल्टन किंवा यू या एककामध्ये व्यक्त करतात. पाण्याचं रेणू वस्तुमान कसं काढता येईल यासाठी आपल्याला एक तक्ता दाखवलेला आहे. खूप सोपं आहे बघा.
यासाठी तुम्हाला 2-3 गोष्टी तेवढ्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर रेणू कोणता आहे? पाणी. रेणू कोणता आहे? वॉटर, पाणी, H2O. घटक आहे हायड्रोजन आणि ऑक्सिजन. घटक कोणते आहेत? हायड्रोजन आणि ऑक्सिजन. हायड्रोजनचं अणुवस्तुमान आहे 1, ऑक्सिजनचं अणुवस्तुमान आहे 16. रेणूतील अणूंची संख्या, हायड्रोजन आहे 2, ऑक्सिजन आहे 1. ऑक्सिजन आहे 1. आता अणुवस्तुमान गुणिले अणूची संख्या, 1 गुणिले 2 किती आले? 2. 16 गुणिले 1 आले 16. या दोघांची बेरीज करा, तुम्हाला उत्तर मिळेल 18. किती आलं? 18. म्हणजेच रेणू वस्तुमान बरोबर घटक अणु वस्तुमानांची बेरीज, दॅट इज H2O चे रेणू वस्तुमान बरोबर हायड्रोजनचे अणुवस्तुमान गुणिले 2 अधिक ऑक्सिजनचे अणुवस्तुमान गुणिले 1. अशा प्रकारे आपण रेणू वस्तुमान काढलेलं. पुढे पाहूया काय दिलं तुम्हाला इथे. सॉरी, तुम्हाला दिले, तुम्ही सुद्धा या प्रकारे यांची काढू शकता. मॉलिक्युलर फॉर्म्युला आहे NaCl. तर NaCl आहे Na कुठे गेला तुमचा? इथे बघा, Na 23, Cl 13.5. या दोघांची बेरीज करा, तुम्हाला NaCl मिळेल. आता MgCl2 आहे, MgCl2. मॅग्नेशियम किती आहे बघा? मॅग्नेशियम कुठे? मॅग्नेशियम 24. Cl 2 वेळा घ्यायचं आहे, म्हणजे 35 आणि 35. Cl किती वेळा घ्यायचं तुम्हाला? 2 वेळा. 35 आणि 35 झाले 70. समजलं का? मग त्याची बेरीज करायची. अशा प्रकारे तुम्ही करू शकता. सोपं आहे, हा तुमच्यासाठी होमवर्क आहे, मी तुम्हाला देणार नंतर. सोपं आहे, तुम्ही करू शकता. समजा KNO3 आहे. काय तुमचं? KNO3 आहे. तर पोटॅशियम कुठे तुमचं? पोटॅशियम बघा 39, हे घ्या. N नायट्रोजन 14 घ्या एकदाच, आणि ऑक्सिजन 3 वेळा घ्यायचा आहे. O किती वेळा घ्यायचं? 3 वेळा, म्हणजे 16 48. समजलं? म्हणजे 39 अधिक 14 अधिक 16 48 ची बेरीज करायची. H2O2 घ्या, त्याला आपण हायड्रोजन पेरॉक्साईड म्हणतो. हे प्रत्येक करून बघा, खूप सोपं आहे, तुम्ही करू शकता. यांची बेरीज तुम्हाला करायची आहे. फक्त बघायचं आहे कोणता घटक किती वेळा विचारला. इथे Cl 2 वेळा आहे, ऑक्सिजन 2 वेळा, इथे हायड्रोजन 2 वेळा, ऑक्सिजन 2 वेळा, इथे क्लोरीन 3 वेळा. इथे बघा, इथे OH ट्वाइस. याचा अर्थ काय? ऑक्सिजन आणि हायड्रोजन दोन्ही 2-2 वेळा घ्यायचे आहे. इथं हायड्रोजन 2 वेळा घ्यायचा आहे, सल्फर एकदा घ्यायचा आहे, ऑक्सिजन 4 वेळा घ्यायचा आहे. इथे हायड्रोजन एकदा घ्यायचा आहे, नायट्रोजन एकदा घ्यायचा, ऑक्सिजन 3 वेळा घ्यायचा आहे. इथे Na एकदा घ्यायचा आहे, ऑक्सिजन एकदा घ्यायचा, हायड्रोजन एकदा घ्यायचं. हे तुम्ही करू शकता, सोपं आहे, करून बघा, तुम्हाला ते करावं लागेल. नेक्स्ट पार्ट आपण पाहत आहोत, मोल म्हणजे काय? व्हॉट डू मीन बाय मोल? MOLE, मोल. तुम्हाला एक एक्सपेरिमेंट दिलेलं इथे, मी एक्सपेरिमेंट न घेता पुढे जातो डायरेक्ट कन्सेप्ट कडे. So when elements and compounds take part in chemical reaction, it is their atoms and molecules that react with each other, and therefore it is necessary to know the numbers of atoms and molecules. However, while carrying out a chemical reaction, it is convenient to measure out quantities that can be handled instead of counting the numbers of atoms and molecules. The concept of mole is useful for this purpose. या ठिकाणी तुम्हाला concept, मोलचा concept या ठिकाणी useful आहे, right? So what is mole, guys? काय आहे mole बघा? A mole is that quantity of substance whose mass in grams is equal in magnitude to the molecular mass of that substance in Daltons. Thus, the molecular mass of oxygen is 32 U, that is Dalton. Therefore, 32 gram of oxygen is 1 mole of oxygen. The molecular mass of water is 18 unit, that means U म्हणजे Dalton. Therefore, 18 gram of water makes 1 mole of water. समजलं? थोडं समजण्याने लक्ष द्या, म्हणजे तुम्ही पुन्हा वाचा, तुम्हाला ते पटकन ते कळेल. 1 mole of a compound is the mass of that substance in grams, equal in magnitude to its molecular mass. The SI unit of mole, the SI unit is mole. Number of moles of a substance is equal to mass of a substance in gram upon molecular mass of the substance. थोडं हळू तुम्हाला पटकन कळेल कसं तुम्हाला ते करायचं आहे. ते खूप डीप मध्ये जायची गरज पण नाही त्याच्यामध्ये, फक्त तुम्हाला गोष्टी कळायला पाहिजेत की मोल म्हणजे काय. बघा, हे मगाशी सांगितलं तुम्हाला, म्हणे अणुवस्तुमान गाड्याचे तुम्हाला रेणूसूत्र तुम्हाला दिलेले आहे. NaCl वगैरे तुम्ही करा, मागे सांगितल्याप्रमाणे करा, सोपा आहे. प्रत्येकाची अणुवस्तू या ठिकाणी दिलेली आहे. फक्त लक्षात घ्यायचं की काय काय घ्यायचं. क्लोरीन 3 वेळा घ्यायचा, इथे ऑक्सिजन 3 वेळा घ्यायचा, इथे OH पण 2 वेळा घ्यायचा, O पण 2 वेळा, हायड्रोजन पण 2 वेळा. एवढं फक्त लक्षात आलं पाहिजे आपल्याला. तर मोल म्हणजे काय, उदाहरण पाहूया का माझ्या मते. पुढे जाऊया डायरेक्टली आपल्या कन्सेप्ट कडे बघूया.
ते मूलद्रव्य किंवा संयुगे बघा, मूलद्रव्य किंवा संयुगे जेव्हा रासायनिक अभिक्रियांमध्ये भाग घेतात तेव्हा त्यांच्या अणुरेणूंमध्ये अभिक्रिया होत असते, त्यामुळे त्यांच्या अणुरेणूंची संख्या माहीत असावी लागते. मात्र रासायनिक अभिक्रिया करताना अणुरेणू मोजण्यापेक्षा हाताळता येतील अशी राशी जाणून घेणे गरजेचे असते. यासाठी मोल या संकल्पनेचा उपयोग होतो. मोल म्हणजे काय तर अशी, मोल म्हणजे पदार्थाची अशी राशी असते जी, मोल म्हणजे काय तर पदार्थाची अशी राशी असते जी जे ग्राम मधील वजन ग्राम मधील वस्तुमान त्या पदार्थाच्या रेणू वस्तुमानाच्या डाल्टन मधील मूल्य एवढेच असते. जसं ऑक्सिजनचं रेणू वस्तुमान 32 आहे, 32. ऑक्सिजन म्हणजे काय, O2 आहे, 16 आणि 16 32 होतं. म्हणजे 32 ग्रॅम म्हणजे काय तर 1 मोल ऑक्सिजन. लक्षात घ्या, 32 ग्रॅम म्हणजे काय, 1 मोल ऑक्सिजन. पाणी किती आहे, पाणी मगाशी बघितलं आपण 18 आहे पाण्याचं रेणू वस्तुमान, त्यामुळे 18 ग्रॅम पाणी म्हणजे 1 मोल पाणी होय. तर संयुगाचा 1 मोल म्हणजे संयुगाच्या रेणू वस्तुमाना एवढे मूल्य असलेले ग्रॅम मधील वस्तुमान होय. मोल हे त्याचे SI एकक आहे. पदार्थाची मोल मधील संख्या n बरोबर पदार्थाचे ग्रॅम मधील वस्तुमान छेदात पदार्थाचे रेणू वस्तुमान. हे तुम्हाला हळूहळू जसं वाचन थोडं वाचन वगैरे केलं की कन्सेप्ट ते पटकन करतो. पुढे आपल्याला पाहायचं आहे अवोगॅड्रो नंबर. अवोगॅड्रो नंबर म्हणजे काय, थोडा कठीण शब्द आहे पण समजून घ्या काय आहे अवोगॅड्रो नंबर. So the number of molecules in 1 mole of any substance is constant. लक्षात घ्या काय सांगितलं, परत लक्षात द्या. The number of molecules in 1 mole of any substance is constant. The Italian scientist होता, कोणता सायंटिस्ट होता, Avogadro. He was an Italian scientist. Avogadro did some fundamental he did fundamental work in this context. Therefore this number is called as Avogadro number. तुम्ही जर केमिस्ट्रीचा विचार केला, केमिस्ट्री म्हणा, बायोलॉजी म्हणा किंवा फिजिक्स म्हणा, कशामध्ये तर बरेचसे जे काही नावं आहेत ना, दे आर रिलेटेड विथ द सायंटिस्ट. ते शास्त्रज्ञांची ती नावं त्या ठिकाणी बऱ्याच वेळा दिलेली असतात. मी तर म्हणतो मेनी ऑफ द टाइम्स in honor of them. So Avogadro number and is denoted by a symbol Na. समजलं, Na हा दाखवला असतो. So later scientists demonstrated experimentally that later scientists they found out that the value of Avogadro's number is 6.022 into 10 raised to 23. काय व्हॅल्यू डिटरमाइन केली, the value of Avogadro number is 6.022 into 10 raised to 23 is the value of Avogadro number. A mole of any substance stands for 6.022 into 10 raised to 23 molecule, just as a dozen has 12 items. बरोबर, डझन बघा, आता डझन आपण जेव्हा करतो, कुठली वस्तू डझन मध्ये घ्या ती 12च मिळणार तुम्हाला. कोणती वस्तू तुम्ही डझन मध्ये घ्या तुम्हाला 12च मिळणार. सेंचुरी म्हटलं तर 100च असणार, बरोबर की नाही, 100 असणार. ग्रॉस म्हणजे 144 असणार. तसंच मोल म्हणजे किती, 6.022 into 10 raised to 23. For example, a mole of water, that is 18 gram of water, contains 6.022 into 10 raised to 23 molecule of water. Right? समजतंय? So how many molecules are there in 66 gram of carbon dioxide? So number of moles in the given carbon dioxide is equal to mass of carbon dioxide in gram, that is 66. Molecular mass of carbon dioxide 44. That's a ratio kada, you will get 1.5. 1.5. That means what? 1 mole of carbon dioxide contains 6.022 into 10 raised to 23 molecules, and 1.5 mole of carbon dioxide contain 1.5 into 6.022 into 10 raised to 23. That means 9.033 into 10 raised to 23 molecules. एक डझन बनाना म्हणजे 12 असतात. 144 नोटबुक्सला एक ग्रॉस म्हणतात. आणि 1 मोल ऑफ कॉमन सॉल्ट किती आलं, 6.022 to 10 raised to 23 molecules. एवढं आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. रिपीट करतो बघा परत. अवोगॅड्रो नंबर. अवोगॅड्रो कोण होता, ही वॉज अ सायंटिस्ट, शास्त्रज्ञ होता. तर कोणत्याही पदार्थाच्या एक मोल राशीमध्ये रेणूंची संख्या निश्चित असते. इटालियन शास्त्रज्ञ अवोगॅड्रो यांनी या संदर्भात खूप मोलाचे मूलभूत संशोधन केले. या संख्येला अवोगॅड्रो नंबर म्हणतात. ती अशी दाखवतात, Na, छोटा थोडा बेसला.
पुढे वैज्ञानिकांनी साकून दिले की ह्या अवघडाच्या अंकाचे मूल्य किती आहे 6.022 गुणिले 10⁻23 एवढं त्याचं मूल्य आहे. कोणत्याही पदार्थाचा एक मोल म्हणजे 6.022 गुणिले 10⁻23 जसं की बघा 1 डझन जर म्हटलं आपण तर आपल्याला 1 डझन म्हटलं आपल्याला काय होतं कोणती वस्तू किती येते 12 येते. 1 डझन म्हणजे कोणती वस्तू किती येते 12 येते. तुम्ही केळी तर सहसा डझन मध्येच घेतो. कप बशा सुद्धा डझन मध्ये घेत असतात. बऱ्याच गोष्टी असतात ज्या आपण डझन म्हटलं आपल्याला कळतं की 12 आहे. एक शतक म्हणजे 100 कोणतेही घ्या वस्तू. ग्रोस म्हणजे 144 असं एक मोल म्हणजे किती 6.022 गुणिले 10⁻23 आहे. म्हणजे एक मोल जर पाणी आपण घेतलं 18 ग्रॅम पाणी घेतलं त्याच्यामध्ये किती असते पाण्याचे रेणू 6.022 गुणिले 10⁻23 रेणू असे असतात. पुढे एक एक्झाम्पल पण तुम्हाला दिलेलं आहे या ठिकाणी. कार्बन डायऑक्साईडचे रेणू वस्तुमान किती आलं तर ते रेणू वस्तुमान 44 दिलेलं आहे तुम्हाला ऑलरेडी आणि तुम्हाला त्याचं वजन दिलं 66 तुमचा 1.5 इथे दिलं बघा केळी वगैरे 1 मोल वगैरे या ठिकाणी. मुलांचा नेटवर्कचा प्रॉब्लेम बराच आहे असो ना. पुढे एक महत्वाचा पाठ आपण शिकणार त्याला म्हणतात संयोजक. काय म्हणायचं मला संयोजक किंवा व्हॅलेन्सी. व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट आहे गाइस. So what is valency guys? Let's see here. Determine the valencies of hydrogen, chlorine, oxygen and sodium from the molecular formula H2, NaCl, H2O and NaCl. HCl and NaCl. What is the type of chemical bond in NaCl and MgCl2? सगळं आपण पाहूया. So the capacity of an element to combine is called at its valency. Noting the capacity of an element to combine is called its valency. The valency of an element is indicated by a specific number. It is the number of chemical bonds formed by one atom of that element with other atom. In the 18th and 19th century, the laws of chemical combination were used to find out the valencies of elements. In 20th century, the relationship of the valency of an element and its electronic configuration was recognized. So sodium ion, sodium atom Na, electronic configuration is 281. So what it gives one electron. एक इलेक्ट्रॉन देऊन टाकतो. मी तुम्हाला सांगितलं ना एक इलेक्ट्रॉन तो देऊन टाकतो. So sodium एक इलेक्ट्रॉन दिल्यामुळे काय होतं? It becomes positively charged. It becomes positively charged and its electronic configuration is changed from 281 to 28. कारण एक इलेक्ट्रॉन जो होता ना एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन, this electron he has donated. Similarly, what will happen, guys? Chlorine is there. Chlorine's electronic configuration is 287. It is what? 287. Now, what happens? This chlorine will occupy one more electron. Chlorine काय घेईल? It will occupy one more electron and its electronic configuration जे 287 होतं, it will change to 288. It will change to 288. The one more extra electron जो chlorine घेतलेला आहे बघा plus one electron. So that will be placed in the last third orbit. That will place in third orbit. So हा stable झाला. This is also stable. And there is a formation of Na plus and Cl minus. It forms NaCl, sodium chloride, ज्याला आपण म्हणतो common salt. Okay, it is known as common salt, sodium chloride, common salt. समजतं common salt form होतो. Now बघा ते this NaCl is a compound. हे काय आहे तर संयुग आहे. It is a compound, guys. परत सांगतो बघा. तर मूलद्रव्याच्या संयोग पावण्याच्या क्षमतेला संयोज असे म्हणतात. ही झाली याची व्याख्या. मूलद्रव्याच्या संयोग पावण्याच्या क्षमतेला संयोज असे म्हणतात. मूलद्रव्याचे संयोज हे विशिष्ट अंकाने दर्शवितात. हा अंक म्हणजे त्या मूलद्रव्याच्या एका अणूने इतर अणूबरोबर केलेल्या रासायनिक बंधांची संख्या होय. 18व्या आणि 19व्या शतकामध्ये काय झालं? मूलद्रव्याच्या संयोज समजण्यासाठी रासायनिक संयोगाच्या नियमांचा उपयोग केला होता. करत असत. 20व्या शतकामध्ये काय झालं तर मूलद्रव्याच्या संयोजनाचा त्याच्या इलेक्ट्रॉन स्वरूपाशी असलेला संबंध लक्षात आला. सोडियमचा अणू आहे त्याचा इलेक्ट्रॉन स्वरूपण आहे 281. सोडियमचा अणुअंक आहे 11. या 11 मध्ये काय होतं की 11 इलेक्ट्रॉन असतात. तर पहिल्या कक्षेमध्ये 2 इलेक्ट्रॉन फिरतात, दुसऱ्या कक्षेमध्ये 8 इलेक्ट्रॉन असतात आणि शेवटच्या कक्षेमध्ये एकच इलेक्ट्रॉन आहे. तर हा काय करतो सोडियम त्याला रासायनिकदृष्ट्या स्टेबल व्हायचं असतं. त्यामुळे हा काय करतो हा जो एक इलेक्ट्रॉन आहे तो डोनेट करतो -1 इलेक्ट्रॉन. त्यामुळे सोडियमचा जो
सोडियमचं एक आयन तयार होतं, त्याला Na+ म्हणतात. कारण इलेक्ट्रॉनचा प्रभार कमी झाला आणि तुमच्याकडे प्रोटॉनचा प्रभार वाढला होता, म्हणून इलेक्ट्रॉन कॉन्फिगरेशन किती झालं होतं त्याचं 2 8 झालं. किती झालं 2 8. आता हा जो एक इलेक्ट्रॉन दिलेला आहे ना, हा इलेक्ट्रॉन कोण घेतं? इट इज ऑक्युपाइड और इट इज ग्रॅब्ड बाय दी क्लोरीन. कोण घेतला? क्लोरीनने घेतला. क्लोरीनचं स्वरूप बदललं, 2 8 8 झालं आणि क्लोरीनकडे इलेक्ट्रॉन वाढले, त्यामुळे क्लोरीन झाला निगेटिव्ह. क्लोरीन काय झाला? निगेटिव्ह. सो दिस Na+Cl फॉर्म्स NaCl, दॅट इज सोडियम क्लोराईड. आपण खाण्याचं मीठ म्हणतो, त्यामुळे त्याला सोन्याचं खाण्याचं मीठ. हे एक संयुग या ठिकाणी तयार झालेलं आहे.